कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र मुंबई संचालित सत्याग्रही भूमी समिती नाशिकच्या वतीने गोदावरी काठी चुना बैल बाजार परिसरात श्री काराम मंदिर प्रवेश सत्याग्रहींना अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सुप्रसिद्ध गायक मिलिंद शिंदे व गायिका निशा भगत यांचा बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम झाला. महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांचे यावेळी आगमन झाले. त्यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांनी श्रोत्यांमध्ये बसून भीमगीतांचा आस्वाद घेतला. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि पालकमंत्री भुजबळ यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पालकमंत्री भुजबळ यांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री भुजबळ यांच्या हस्ते कार्यक्रमासाठी प्रयत्नशील असलेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष अनिल पगारे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याग्रह स्मृती भवन निर्माण होण्यासाठी लागणारे तांत्रिक व कायदेशीर असे वेगवेगळे ठराव करून घेतले. या प्रकल्पासाठी निधीही मंजूर करून घेतला होता. तसेच या बांधकामाचे आराखडेही मंजूर करून घेतले होते. मात्र सदरचा प्रकल्प हा मानवनिर्मित पूररेषेमध्ये अडकला आणि या प्रकल्पाला पूररेषेतून शिथिलता मिळावी म्हणून शासकीय पातळीवर प्रयत्न सुरू आहे. परंतु यासाठी जनमताचा रेटाही हवा. त्यासाठी सर्व आंबेडकरवादी समाजाने पुढाकार घेऊन शासनाकडे मागणी करावी ही विनंती. केंद्राचे अध्यक्ष विजय जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. बाबासाहेबांना वाटलं का मला या इथल्या धर्मामध्ये मला कुठे मान मिळणार नाही, सन्मान मिळणार नाही, तो माझ्या समाजाला देखील कोणी जवळ करणार नाही आणि म्हणून 13 ऑक्टोबर 1935 साली येऊ नाही बाबासाहेबांची घोषणा आहे. मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असलो तर मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि त्याच्यानंतर 31 वर्षांनी नागभूमी नागपूर इथे बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी स्मारकाला काँग्रेसचा पाठिंबा राहील असे जाहीर केले. आदरणीय बाबासाहेब गायकवाड साहेबांचं पूर्णपणे सहकार्य आणि नाशिकच्या प्रत्येक स्त्री पुरुषाचं सहकार्य तसेच महाराष्ट्रातल्या हजारो लोकांचं सहकार्य या लढ्याला लाभलं आणि खऱ्या अर्थाने आपल्याला अस्पृश्यतेतून बाहेर काढण्याच्या कामाची सुरुवात जर कुठे झाली असेल तर ती त्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात. नाशिकमध्येही श्री काळाराम मंदिराचे स्मारक होईल अशी घोषणा पालकमंत्री भुजबळ यांनी केली. मला तुम्हाला सांगायचं
जे तुम्ही सांगितलं की 13 ऑक्टोबरला उपस्थित झाली बाबासाहेब आंबेडकरांनी जी घोषणा केली धर्मांतराची ती येवल्याला झाली आणि त्या येवल्याला 20 कोटी रुपये खर्च करून आणि आणखीन 15 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहेत. आमचे जे डॉक्टर आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर यांनी नाशिकचे स्मारक प्रेरणादायी असेल अशी अपेक्षा व्यक्त केली. इतिहासामध्ये किंवा देशाच्या इतिहासामध्ये 5 वर्षापर्यंत एवढा मोठा लढा कोणी लढला नसेल, परंतु आपल्या पूर्वजांनी लढला. तो देवा धर्मासाठी नाही तर समतेसाठी लढला. आम्हाला देखील तेवढाच अधिकार आहे हे दाखवून देण्यासाठी लढलेला. काळाराम मंदिराच्या बाबतीत बाबासाहेबांचं भाषण आहे. बाबासाहेब म्हणतात मंदिराच्या प्रवेशामुळे मंदिरामध्ये बसलेला काळाराम आमचे प्रश्न सोडवणार नाही. तर आम्हाला समता या देशामध्ये लागू करायची आहे. बीएमए ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोहन अडांगळे यांनी मनोगत व्यक्त केले. जो आम्ही सत्याग्रही समिती तर्फे या ठिकाणी सत्याग्रहींना अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमास तमाम जिल्ह्यातील बौद्ध समाजाने मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. थांबतो, जय भीम. या प्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, आमदार नितीन पवार, बाळासाहेब कर्डक, कविता कर्डक, कल्पना पांडे, मोहन अडांगळे, विजय जाधव, नारायण गायकवाड, धनंजय निकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.